आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. सुरंगी महाजागर सोहळा भक्तिमय वातावरणात साजरा. शेकडो भाविकांनी घेतला सुरंगी दर्शनाचा लाभ. चिकोडी तालुक्यातील बेडकेळ येथील ग्रामदैवत कल्याण सिद्धेश्वराचा ऐतिहासिक दसरा महोत्सवाची सांगता करण्यात आली. यानिमित्त महाजागरण सोहळा शेकडो भाविकांच्या उपस्थितीत भक्तिमय वातावरणात पार पडला. विजयादशमी निमित्त परिसरातील सर्व शेतकरी बांधवांनी सकाळी 6 वाजलेपासून रात्री 10 वाजेपर्यंत श्रींच्या चरणी ऊस अर्पण केला. महाजागरण सोहळा रात्री 8 वाजता सुरू झाला. श्रींची पूजा आणि पालखी प्रदर्शनास सुरुवात झाली. सनई आणि करंडोळ आदी वाद्यांच्या गजरात पालखी निघाली. रात्री 12 वाजता काकडे शिंपी समाज इनामदार सरकार कुलकर्णी परिवारातील मानकऱ्यांना मंदिरात बोलवण्यात आलं. त्यानंतर सुरंगी घराकडे 12 दिवटी मानकरी आणि पुजाऱ्यांनी सुरंगी महाराजांना घेऊन सुरंगी पेढ आणण्यात रवाना झाले. रात्री 1 वाजता मंदिरातील गाभाऱ्यात पुजारी मानकरी आणि त्यांच्या समवेत उपस्थित श्रींची विधिवत पूजाअर्चा करण्यात आली. नंतर पालखी मानकऱ्यांनी महाआरतीसह महाजागरणाची पहिली प्रदक्षिणा पालखी कट्ट्यावरून सुरू केली. याप्रमाणे 5 पालखी प्रदक्षिणा घालण्यात आल्या. रात्री 2:15 वाजता सुरंगी मंडपात सुरंगी पेढ जाळण्यात आली. यावेळी शेकडो भाविकांनी ऊस लुटून महाजागरण सोहळा साजरा केला. यावेळी साखर खवा पेढा आदीचा नैवेद्य दाखवण्यात आला. पहाटे दांडिया आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांना सुरुवात झाली. महानकारी न्यूजसाठी बेडक्याळहून कृष्णा आर्गे.